पाण्याचा वापर करून कधी केळ्याची कापं बनवली आहेत का? तर आज इथे मी कमीत कमी तेलाचा वापर करून खमंग, कुरकुरीत आणि चवीला तर अप्रतिम अशी केळ्याची कापं बनवणार आहोत. केळ्याच्या कापांना रवा आणि तांदळाचं पीठ लावतात, पण ह्याच्यामध्ये अजून एक असा पदार्थ घालणार आहोत, त्याच्यामुळे केळ्याच्या कापांची चव जी आहे ना, ती खूप अशी भन्नाट अशी येते. तर नमस्कार, मी आरती आणि आरतीज किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. केळ्यांची कापं बनवण्यासाठी इथे मी पहिल्यांदा 2 कच्ची केळी घेतलेली आहेत. ही जी आहे ती आपल्याला सालं काढून घ्यायची आहेत. वरची जी सालं आहेत ती सगळी काढून टाकायची आहेत. कच्च्या केळ्यांपासून ना खूप वेगवेगळे पदार्थ बनवले जातात आणि ते खूप फायदेशीर असतात. केळ्याची वरची सालं काढून झाली ना की केळ्याची कापं करून घ्यायची. आपल्याला हव्या त्या आकारामध्ये आपण कापं करू शकतो. मी इथे अशा पद्धतीने उभी कापं केलेली आहेत आणि ह्याचे 2 भाग करून सुद्धा आपण घेऊ शकतो. आणि कापं बनवली ना की लगेच ती पाण्यामध्ये घालायची, नाहीतर केळी जी आहेत ना ती काळी पडतात लगेच. जास्त वेळ ना अशी कापं करून ठेवायची नाहीत. इथे मी 2 केळ्यांची अशी उभी कापं करून घेतलेली आहेत. ही पाण्यामध्ये घालून घेतलेली आहेत आणि आता इथे काढून घेते पाण्यामधून. त्याला आता मीठ लावून घेते मी. चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथे आगळ घातलेला आहे आंबटपणासाठी. लिंबाचा रस वापरला तरीही चालू शकतं. त्याच्यानंतर मिरची पावडर घातलेली आहे. थोडीशी तिखटसर कापही छान लागतात, त्यामुळे मी 1.5 चमचा मिरची पावडर वापरली आहे आणि इथे हळद घातलेली आहे. कापांना हे सगळा मसाला जो आहे तो व्यवस्थित असं फासून घ्यायचा आहे. कापांना इथे सगळा मसाला व्यवस्थित असा लागलेला आहे. सगळा मसाला लावून झाल्यानंतर कमीत कमी 5 ते 10 मिनटं बाजूला ही कापं ठेवून द्यायची. आता कापांना लावण्यासाठी रवा तयार करते. तर त्याच्यासाठी इथे 4 चमचे रवा घेतलेला आहे. हा एकदम बारीक रवा जो असतो ना, लाडू रवा, तो घेतलेला आहे, तोच वापरायचा. जास्त जाडा रवा असेल ना तर कापांचं जे कोटिंग आहे ते व्यवस्थित होत नाही. त्याच्यानंतर आतमध्ये 1 चमचा भरून तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. रवा आणि तांदळाच्या पिठामुळे काय होतं, आपली जी कापं जी आहेत ती कुरकुरीत व्हायला मदत होते. त्याच्यानंतर आता मी 1 चमचा भरून बेसनचं पीठ घातलेलं आहे. बेसनच्या पिठामुळे खमंगपणा येतो आणि चव खूप छान येते. चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे आतमध्ये आणि हे सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे कापांना लावायचं वरचं पीठ बनवून तयार झालेलं आहे. इथे ह्या कापांना मसाला पण व्यवस्थित असा लागलेला आहे. ही जी कापं आहेत मसाला लावून 5 ते 10 मिनटंच ठेवायची आहेत. जास्त वेळ जर ठेवली ना तर ती मऊ पडण्याचे चान्सेस असतात आणि कुरकुरीत होणार नाहीत. इथे कापांना छान असं पाणी सुटलेलं आहे, त्याच्यामुळे जे कोटिंग जे आहे पिठाचं ते व्यवस्थित असं होणार आहे. इथे मी सगळ्या कापांना व्यवस्थित असं दोन्ही बाजूने पीठ लावून घेते. एका बाजूला इथे मी तवा गरम करत ठेवलेला आहे. थोडासा गरम झाल्यानंतर वर तेल घालायचं आहे आणि तेल व्यवस्थित असं तव्याला लावून घ्यायचं आहे. तव्यावर इथे जे तेल घातलेलं आहे ना, हे तेल व्यवस्थित असं गरम झालं पाहिजे. गरम गरम तवा असा झाला ना की त्याच्यावर सगळी कापं व्यवस्थित अशी मांडून घ्यायची आहेत आणि वरून थोडंसं तेल घालून घ्यायचं. एका बाजूने व्यवस्थित अशी भाजल्यानंतरच आपल्याला ही कापं परतायची आहेत. तर इथे एका बाजूने व्यवस्थित अशी भाजलेली आहे. त्याच्यानंतर इथे परतून घेतली आहेत आणि थोडंसं तेल पुन्हा एकदा घातलेलं आहे. ही जी कापं आहेत ती व्यवस्थित कुरकुरीत अशी होतात आणि आपण बेसनचं पीठ वापरलेलं आहे, त्यामुळे चवीला पण खूप छान अशी होतात ही. तर इथे तेलाचा वापर करून मस्तपैकी खमंग कुरकुरीत अशी केळ्याची कापं बनवून तयार झालेली आहेत. ही कापं जी आहेत ती एका जाळीवर काढून घेते. त्याच्यामुळे काय होणार, या कापांना खालून पाणी सुटणार नाहीत आणि मऊ पडणार नाहीत, अशीच कुरकुरीत राहणार आहेत. तर इथे मस्तपैकी केळ्याची कापं बनवून तयार झालेली आहेत. ह्या केळ्याच्या कापांना मी तेलाचा वापर केलेला आहे. आता मी तेलाचा वापर अजिबात करणार नाही आहे. 1 चमचाभर तेल घ्यायचं आणि ते तव्याला लावून घ्यायचं. पण आता मी अजिबात तेलाचा वापर करणार नाही आहे, कारण तव्याला थोडंसं तेल अगोदरच आहे. ह्याच्या आधी जी मी तव्यावर कापं घातलेली ना ती तेल घालूनच भाजलेली होती, त्याच्यामुळे आता मी इथे तेलाचा अजिबात वापर करणार नाही आहे. सगळी कापं ही व्यवस्थित अशी इथे मांडून घेते आहे तव्यावर. इथे सगळी कापं व्यवस्थित अशी मांडून झालेली आहेत. आता इथे मी पाणी घेतलेलं आहे आणि ह्या कापावर आपल्याला पाण्याचे 2-3 हबके मारून घ्यायचे आहेत आणि वर झाकण ठेवून ही व्यवस्थित अशी बारीक गॅसवर शिजवून घ्यायची आहेत. इथे एकदम बारीक गॅस ठेवायचा आहे आपल्याला कापं भाजताना आणि एका साईडने व्यवस्थित अशी भाजल्यानंतर आपल्याला ती परतून घ्यायची आहेत आणि मग दुसऱ्या बाजूने भाजून घ्यायची आहेत. इथे ही एका साईडने व्यवस्थित अशी भाजलेली आहेत कापं.
ह्याचा थोडासा रंग वेगळा येतो कारण आपण तेलाचा वापर केलेला नाही आहे, पण चवीला अप्रतिम अशी होतात आणि व्यवस्थित अशी शिजतात ही कापं, कुरकुरीतसुद्धा होतात. ही सगळी कापं एका बाजूने भाजल्यानंतर परतून घेतलेली आहेत. पुन्हा एकदा पाण्याचे 2-3 हपके मारून घ्यायचे आहेत आणि झाकण ठेवून दुसऱ्या बाजूने सुद्धा तशीच शिजवून घ्यायची आहेत. इथे मी झाकण ठेवून दुसऱ्या बाजूने पण व्यवस्थित अशी शिजवून घेते. इथे छान अशी वाफ आलेली आहे कापांना आणि कापं दोन्ही बाजूने व्यवस्थित अशी शिजलेली आहेत आणि एकदम आतून अशी मस्त मऊ होणार आणि बाहेरून कुरकुरीत अशी ही कापं होतात. आणि ही कापं करण्यासाठी आपण तेलाचा अजिबात वापर केलेला नाही आहे. सुरुवातीला फक्त तव्याला 1 चमचाभर तेल लावून घ्यायचं आणि त्याच्यावरच ही कापं होणार आहेत. दोन्ही बाजूनी कापं व्यवस्थित अशी भाजल्यानंतर आपण झाकण काढल्यानंतर काय करायचं, तर 5 मिनटं काय करायचं, ही कापं अशीच दोन्ही बाजूनी परतून परतून भाजून घ्यायची. म्हणजे कसं ती कुरकुरीत व्हायला मदत होतात. इथे छान अशी कापं झालेली आहेत. ही सगळी मी एका जाळीवर काढून घेते आणि ही कापं मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. हाताला अजिबात तेल लागणार नाही कारण आपण तेलाचा वापर केलेला नाही आहे. ही कापं आपण पाण्यावर भाजलेली आहेत आणि मस्तपैकी आतमधून पण शिजलेली आहेत व्यवस्थित अशी. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि असाच मस्त मस्त खावा, सुशेगात रवा. माझ्या व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू.